सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 ते 18 जुलै दरम्यान जागतिक लोकसंख्या दिन सप्ताह विविध जनजागृती उपक्रमांनी साजरा करण्यात येणार असून 2 जन्मात अंतर कुटुंब सुखी निरंतर या संकल्पनेवर यंदाचा अभियानाचा विशेष भर राहणार आहे। या सप्ताहात जिल्ह्यातील सर्व शासकीय आरोग्य संस्थांमध्ये कुटुंब नियोजनाच्या आधुनिक साधनांची माहिती, समुपदेशन आणि मोफत सेवा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। 11 जुलै 2024 रोजी आपण जागतिक लोकसंख्या दिन साजरा करतो। तर त्या जागतिक लोकसंख्येच्या अनुषंगाने आपण दिनांक 11 जुलै ते दिनांक 18 जुलै हा जो सप्ताह आहे हा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आपण तो जागतिक लोकसंख्या दिन सप्ताह म्हणून तो आपण साजरा करतो। तर ह्याच्यामध्ये या वर्षीचं घोषवाक्य असं आहे की 2 जन्मात अंतर आणि कुटुंब सुदृढ निरंतर ही त्याची या वर्षीची संकल्पना आहे। तर आपण दरवर्षी हा जागतिक लोकसंख्या दिन साजरा करतो आणि या लोकसंख्येच्या दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण जागतिक लोकसंख्या दिन सप्ताह पण साजरा करतो। तर सिंधुदुर्गामध्ये यावर्षी आपण या उपक्रमाअंतर्गत काय काय महत्त्वाचे उपक्रम राबवणार आहोत त्याबद्दल थोडं माहिती देते आपल्याला। तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही जी संकल्पना आहे की 2 जन्मात अंतर आणि कुटुंब सुदृढ निरंतर, तर ह्याच्यामध्ये आपण कुटुंब नियोजनाच्या ज्या पद्धती आहेत तर त्या पद्धती त्यांचा आधुनिक ज्या पद्धती आहेत त्यांचा वापर, माता आणि बालकाचे आरोग्य संरक्षण तसेच नियोजित कुटुंब व्यवस्थापन याचा IC म्हणजे थोडक्यात प्रसिद्धी आपण ह्या उपक्रमामार्फत करतो आहोत, ह्याच्यावर आपण भर देतो। तर ह्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी अशी आहे की ह्याच्यामध्ये आपली जी वाढती लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की वाढती लोकसंख्या आहे, माता बाल मृत्यूचं जे वाढतं प्रमाण आहे ते आपल्याला कमी करायचं आहे। त्याच्यानंतर महत्त्वाचं गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील ह्यांचं आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये बालक जो आहे आपला मूल जे आहे त्याचं उत्तम संगोपन आणि त्याला उत्तम शिक्षणाच्या संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत। तर ह्या सर्व गोष्टींसाठी पाठीमागं ह्याच्या कोण असेल की ज्याच्या मार्फत आपण या सर्व गोष्टी साध्य करू शकतो, तर ते आहे कुटुंब नियोजन। तर त्यासाठी आपण कुटुंब नियोजनावर ह्याच्यात भर देतो या प्रोग्रामच्या अंडर। तर ह्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की 2 अपत्ये जी आपली आहे, 2 मुलं आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी 3 वर्षाचं तरी अंतर पाहिजे। तर ह्याच्या पुढची एक गोष्ट आपण सांगतो की जी नवीन लग्न झालेली जोडपी असतात त्यांना आपण काय सांगतो की पहिलं मूल तुम्हाला 1-2 वर्षापर्यंत तुम्ही पहिलं मूल हे करू शकता आणि त्याच्यानंतर पहिलं मूल झाल्यानंतर तुम्ही परत मध्ये 3 वर्षाचं अंतर ठेवून नंतर तुम्ही दुसऱ्या मुलाचा विचार करा। तर ह्याच्यामध्ये सांगण्याचं ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा ते 2 मुलांमध्ये आपण व्यवस्थित 3 वर्षाचं अंतर ठेवतो त्यावेळी ते माता ही डिलिव्हरीमधून बाहेर आलेली असते, त्यामुळे तिचं पूर्ण शरीर कमकुवत झालेलं असतं आणि बाळ पण एकदम लहान असतं, त्याचं कधीतरी वजन पण कमी असतं। तर ज्यावेळी आपण 3 वर्षाचं अंतर ठेवतो तर त्या डिलिव्हरी होताना ते जे आईचं जे विकनेस असतं ते तिच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं, तिचं वजन थोडंसं वजनावर फरक पडलेला असतो, बाळाचं वजन कमी असतं। तर ह्या सगळ्या गोष्टी त्या मधल्या 3 वर्षात ॲचिव्ह होतं। मुलाचं वजन चांगलं वाढतं, मातेचं हिमोग्लोबिन वाढतं, तिची शारीरिक स्थिती पूर्ण सुधारते, तसेच शारीरिक बरोबर मानसिक पण तिचं थोडंसं कमकुवतपणा आपल्याला दिसून येतो। तर पूर्ण शारीरिक आणि मानसिक तिला पूर्ण व्यवस्थित करण्यासाठी हा जो 3 वर्षाचा कालावधी तो आपल्याला पुरेसा पडतो। म्हणून सर्व मातांचं जे म्हणजे ANC चेकअप जे आपण म्हणतो त्याच वेळी आपण सांगतो की डिलिव्हरी झाल्यानंतर जेवढ्या कुटुंब नियोजनाच्या ज्या पद्धती आहेत त्या तुम्ही वापरा। आता त्यामध्ये डिलिव्हरी झाल्या लगेच आपण काय म्हणतो की 24 तासाच्या आत तुम्ही तांबी बसू शकता, 1.5 महिन्याच्या अंतराने पण बसू शकता, गर्भनिरोधक गोळ्या आहेत, कंडोम्स आहेत, या विविध कुटुंब नियोजनाच्या पद्धतींचं आपण तिला त्याचं शिक्षण देतो। आपल्या ज्या आरोग्य सेविका असतील, आपल्या ज्या आशा असतील, तर ज्यावेळी आपण ANC कमीत कमी आपण काय म्हणतो की ANC चेकअप जे म्हणतो म्हणजे अँटीनेटल केअर म्हणजे प्रसूती व्हायच्या आधी जे 9 महिने आपण चेकअप करतो आशांमार्फत, ANM मार्फत, त्यावेळी प्रत्येक वेळी आपण तिला त्या कुटुंब नियोजनाच्या ज्या पद्धती आहेत
त्याबद्दल सांगतो. आरोग्य तिचं स्वतःचं, तिच्या मुलाचं आरोग्य कसं सांभाळायचं, या सर्व गोष्टींचं समुपदेशन आपण त्या 9 महिन्यात तिचं करतो. म्हणजे कसं की कुटुंब नियोजन पद्धती का महत्वाची आहे. आता आपल्या सिंधुदुर्गात बघायला गेलं तर आपल्याकडे बऱ्यापैकी 1 किंवा 2 मूल ह्याच्यापर्यंतच आपण सीमित राहतो आणि आपली लोकसंख्या पण आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्गची किती आहे आणि ग्रोथ रेट पण आपला कमी आहे. म्हणजे सिंधुदुर्गात तेवढा आपला प्रॉब्लेम नाही. पण हे हे स्टेटस जे आहे हे कायम असंच राहायला पाहिजे. यासाठी आपण कुटुंब नियोजन पद्धत असेल किंवा समुपदेशन असेल तर ह्या गोष्टींवर आपण ह्याच्यामध्ये भर देतो. तर आपण आता काय करणार, हा जो सप्ताह आहे 11 जुलै ते 18 जुलै, तर ह्यामध्ये आपण काय करतो, आपलं जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे उपजिल्हा रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र असते, उपकेंद्र असते, जिल्हा रुग्णालय असेल किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असेल, तर ह्यांच्यामार्फत आपण काय करतोय की कुटुंब नियोजन समुपदेशन मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, त्याच्यानंतर महिला आणि पुरुषमध्ये शस्त्रक्रिया, कुटुंब नियोजनच्या ज्या शस्त्रक्रिया असतात, सर्जरी म्हणतो आपण, फॅमिली प्लॅनिंग, ते आपण आयोजित करतोय. त्याच्यानंतर पीपी आयुसीडी म्हणजे पोस्टपार्टम आयुसीडी, प्रसूती झाल्यानंतर जे आपण तांबी बसवतो त्याचं आपण समुपदेशन करणार. आणि आयुसीडी म्हणजे इंटरवल आयुसीडी म्हणतो, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर 1.5 महिन्याच्या आतमध्ये आपण जी तांबी बसवतो त्याला आपण इंटरवल आयुसीडी असं म्हणतो, त्याचं आपण समुपदेशन म्हणतो. तसंच एक इंजेक्शन आता आपल्याला माहित असेल, अंतरा म्हणून एक इंजेक्शन असतं. म्हणजे या सर्व गोष्टी जरी नाही आपण वापर केला पण एक दर 3 महिन्याने आपण अंतरा इंजेक्शन जरी वापरले तरी ते गर्भनिरोधक म्हणून आपण त्या पद्धतीचा आपण चांगला वापर करू शकतो. त्यानंतर आपत्कालीन गर्भनिरोधक सेवा म्हणजे इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचा पण वापर त्या गव्हर्नमेंटमध्ये आपल्या अवेलेबल आहे, त्याचा पण वापर आपण करू शकतो. आणि निरोध वितरण म्हणजे कंडोमचं जे वितरण आहे ते पण आपण, ह्या सर्व सेवा ज्या आहेत हे आपल्याला शासकीय याच्यामध्ये उपलब्ध आहे. हे फार महत्वाचं आहे. त्यासाठी कुठे आपण त्यांना खाजगीमध्ये पाठवत नाही. या सर्व गोष्टी आपल्या ANM आशा असतील, आपले आरोग्य कर्मचारी असतील, आपल्या म्हणजे शासकीय मेडिकल कॉलेज असू दे, उपजिल्हा रुग्णालय किंवा PHC असू दे, या सगळ्या ठिकाणी या सर्व ह्या मोफत उपलब्ध आहेत. सर्व साधनं ही आपली मोफत उपलब्ध आहेत. त्या सर्व साधनांचं समुपदेशन आणि समजा कोण इच्छुक असेल वापरण्यासाठी तर त्यांना आपण फ्रीमध्ये या गोष्टी सगळ्या उपलब्ध करून देतो. आता आपण काय करतोय की उद्या आपण ह्या लोकसंख्या दिनाच्या निमित्ताने आपण उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे उद्या आपण स्त्री शस्त्रक्रियेचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आपण डॉक्टर उबाळे जे आहेत आपले कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेसाठी टायअप जे आहेत आपल्याकडे सर्जन, त्यांच्या मार्फत उद्या आपण उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि असं आपण ते लोकसंख्या दिन उद्या अशा माध्यमाद्वारे आपण साजरा करत आहे. तर ह्याच्या पाठीमागे आपण समजा सिंधुदुर्गचं स्टॅटिस्टिक्स बघितलं तर सिंधुदुर्गची लोकसंख्या आपली 8,49,651 आहे. म्हणजे जेव्हा आपण 2011ची जी जनगणना झाली त्याच्यानुसार ही आपली लोकसंख्या आहे. आपल्या प्रत्येकाकडे ती माहिती मागच्या पेजवर उपलब्ध करून दिली आहे. आणि इथे बघायला गेलं तर आपल्याला ग्रोथ रेट आपला आहे ना बऱ्यापैकी कमी आहे. इथे मी तुम्हाला म्हणजे महत्वाचं मला हेच सांगायचं की ग्रोथ रेट आपला महाराष्ट्रामध्ये ग्रोथ रेट तुम्ही बघितला आणि आपला सिंधुदुर्गचा ग्रोथ रेट बघितला तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. म्हणजे निगेटिव्ह मध्येच जातोय आपण सिंधुदुर्ग. तर ह्याच्यामध्ये महत्वाचं सांगायचं असं आहे की असं जरी असलं तरी पण आपण साक्षरतेचं जे प्रमाण आहे ते आपलं 85% जवळजवळ आपलं साक्षरतेचं प्रमाण आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये साक्षरतेचं प्रमाण 82% आहे तर सिंधुदुर्गामध्ये 85% साक्षरतेचं प्रमाण आहे. म्हणजे जेव्हा आपण स्टेटशी कम्पेअर करतो त्यावेळी बरेचसे इंडिकेटर आपले स्टेटपेक्षा पण सिंधुदुर्गामध्ये जास्त आहे. तसेच सेक्स रेशो जो आपण म्हणतो म्हणजे प्रत्येक 1000 मुलामागे मुलींचं प्रमाण किती आहे हे ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी आपल्या सिंधुदुर्गामध्ये 1036 हे आपलं सेक्स रेशोचं प्रमाण आहे. तेच आपलं भारताचं प्रमाण आहे 943 आणि महाराष्ट्राचं प्रमाण आहे 929. तेच प्रमाण आपलं सिंधुदुर्गचं आहे 1036. म्हणजे हे आपल्या सिंधुदुर्गसाठी खूप चांगली गोष्ट आहे की इथे आपलं सेक्स रेशो चांगला आहे. त्यामुळे जे आपण म्हणतो आणि ह्या सेक्स रेशोमध्ये ना 2 गोष्टी असतात. एक तर सेक्स रेशो आपण जो 5 वर्षापर्यंत बघतो तो, आणि एक सेक्स रेशो ॲट बर्थ म्हणजे जन्माच्या वेळेचा सेक्स रेशो. म्हणजे समजा जन्माच्या वेळी किती 1000 मुलं समजा जन्माला आली तर
त्याच वेळी मुली किती जन्माला आल्या. तर तो जेव्हा आपण दर बघतो ना, त्यावेळी तो पण आपला दर खूप चांगला आहे. तो आहे आपला 942. 9 नंबरचा इंडिकेटर आहे तो, आणि तोच महाराष्ट्राचा आहे 913. म्हणजे हा जरी इंडिकेटर बघितला तरी या इंडिकेटरमध्ये आपण चांगले मार्क मिळवलेले आहेत. त्याच्यानंतर बर्थ रेट आपण बघू शकतो. सिंधुदुर्गचा बर्थ रेट म्हणजे जन्मदर जो आहे तो फार कमी आहे, 6.58 आहे. फक्त आपला डेथ रेट आहे ना, तो थोडासा जास्त आहे. डेथ रेट आपला 11.73 आहे. तर ह्याच्यामध्ये आपण असं सांगू शकतो की आपल्याकडे ना 60 वर्षावरील जी लोकसंख्या आहे ना, ती आपल्याकडे जास्त आहे. आपल्याकडे एनसीडीचं प्रमाण जास्त आहे. नॉन कम्युनिकेबल डिसीज जे आपण म्हणतो, डायबिटीस म्हणू शकतो, हायपरटेन्शन आहे, थायरॉइड डिसीज आहे, मेंटल डिसीजेस, ह्याचं प्रमाण आपल्याकडे थोडं जास्त आहे. त्यामुळे हे जे डेथ रेट आपण म्हणतो, त्यामुळे जिडियाट्रिक एज ग्रुप जो असतो, म्हणजे 60 वर्षाच्या वरती, 70 वर्षाच्या वरती, ही लोकसंख्या आपल्या सिंधुदुर्गात थोडीशी जास्त असल्यामुळे ते एक कारण आपण ह्याच्यामध्ये देऊ शकतो की थोडासा डेथ रेट आपल्यामध्ये जास्त आहे. त्याच्यानंतर खाली बघायला गेलं ना, तर ते आपण अर्भक मृत्यू दर म्हणा, माता मृत्यू. आता माता मृत्यू बघा, आपल्याकडे 0 आहे. तुम्ही बघितलं तर 15 नंबरचा इंडिकेटर आहे बघा तो तुमच्याकडे, आणि महाराष्ट्राचा किती आहे? 36 आहे माता मृत्यू दर. म्हणजे ही आपली सिंधुदुर्गसाठी खरंच चांगली बाब आहे की आपला माता मृत्यू दर 0 आहे. म्हणजे आपल्याकडे ज्या सेवा आहेत, प्रसूतीपूर्व म्हणजे डिलिव्हरीच्या पूर्वीची सेवा, डिलिव्हरीची सेवा आणि डिलिव्हरी प्रसूती पश्चात म्हणजे डिलिव्हरी नंतरची सेवा, ही आपल्याकडे इतकी उत्कृष्ट आहे की आपल्याकडं मागच्या वर्षी एक पण माता मृत्यू झालेला नाही. ही आपल्यासाठी खरंच खूप चांगली बाब आहे. त्यानंतर स्टिल बर्थ रेट बघायला गेला तर तो पण आपला कमी आहे. अंडर 5 मॉर्टॅलिटी रेट तो तर आपला 1.25. अंडर 5 म्हणजे 5 वर्षाच्या आतील बालकं जे आहेत त्यांचा डेथ रेट. तर महाराष्ट्राशी कम्पेअर करायला, महाराष्ट्राचा डेथ रेट आहे 18 अंडर 5, आणि आपला किती आहे? 1.25. म्हणजे ह्या गोष्टी आपल्यासाठी, म्हणजे आपली कुठेतरी सिस्टीम ही योग्य पद्धतीने चालत आहे. आरोग्याची सिस्टीम हे सांगण्याच्या, म्हणजे हे स्टॅटिस्टिक्स सांगण्याच्या पाठीमागं मला एकच सांगायचं आहे की हे सगळे जेव्हा आपण हा जो आपली हेल्थ सिस्टीम आहे, कशावर आपण त्याचं गुणांकन करतो, कशावर आपण त्याची क्वालिटी ठरवतो, तर ह्या इंडिकेटरवर ठरवतो. हे जे स्टॅटिस्टिक्सचे इंडिकेटर आहेत हे फार महत्वाचे आहेत आपल्यासाठी. आणि चाइल्ड मॉर्टॅलिटी रेट सुद्धा जो महाराष्ट्राचा 4.9 आहे, तो आपला आहे 1.53. म्हणजे फक्त डेथ रेट आपण बघितला सिंधुदुर्गचा, क्रूड डेथ रेट तो सुद्धा, म्हणजे जनरल डेथ रेट बघितला तर तो फक्त स्टेटच्या दृष्टीनं म्हणजे कम्पेअर केलं तर थोडासा जास्त आहे. कारण त्याचं कारण पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की 60 वर्षावरची, 70 वर्षावरची लोकसंख्या आपल्याकडे आयुर्मान जास्त आहे. लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणतो ती आपल्याकडे जास्त आहे. म्हणजे लोक आपल्याकडे जास्त वर्ष, 80 वर्ष, 90 वर्ष, आता 90च्या पुढचं मी सांगू शकत नाही, पण 80-90 पर्यंत बऱ्यापैकी लोक आपली जी म्हणजे स्त्री असेल, पुरुष असेल, बऱ्यापैकी फिट असतात. थोडेफार आजार असू शकतात, डायबिटीस असेल, हायपरटेन्शन, पण मेजर असं त्यांना कुठले मॉर्बिडिटी म्हणजे ज्याला आपण आजार पण म्हणतो असं काही आपल्या सिंधुदुर्गात आढळत नाही. तर हे स्टॅटिस्टिक्स बघायला गेलं तर लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून हे स्टॅटिस्टिक्स थोडे आपले चांगले आहेत. आणि त्या स्टॅटिस्टिक्स हे आपले म्हणजे असं नाही झाले की आधी खराब होते आता चांगले झाले, असं नाही. गेले 10 वर्ष झाले हेच आपले स्टॅटिस्टिक्स कायम आहेत. कुठेही त्याच्यामध्ये थोडेसं आजारांमध्ये नॉन कम्युनिकेबल म्हणजे असंसर्गजन्य जे रोग म्हणतो, डायबिटीस असू दे, ह्याच्यात थोडीशी वाढ झाली. पण कॅन्सर म्हणा किंवा बाकीचे जे असे खूप सिरियस जे आहेत ते आपल्या सिंधुदुर्गात कुठेच तसे आढळून येत नाही. आणि जेवढं काय आहे, आता केएफडी कधी आपल्याला माहिती आहे, केएफडीचं कधी येतं, लेप्टोस्पायरोसिस कधी येतो, किंवा हे जे मान्सूनमध्ये येणारे जे आजार आहेत, हे जरी आजार आले तरी पण ते सीमित आहेत, असं अनकंट्रोल्ड आहे, किंवा हाताच्या बाहेर कुठली कंडिशन आपली गेली किंवा असं काही कुठे सिंधुदुर्गामध्ये नाही. त्यामुळे जेवढे आपले आजार उत्पत्ती आहे त्याच्यावर सगळ्यांवर आपण 100% उपचार करतो, सगळ्यांना त्याच्यातून बाहेर काढतो. थोडेसे ही जे आपत्कालीन म्हणजे आता आपण मान्सून सीझन म्हणतो जून पासून ते ऑक्टोबर पर्यंत, ही आपत्कालीन जो कालावधी आहे त्यामध्ये आपण याची विशेष काळजी घेतो. जे डॉक्सिसायक्लिनचं ते आपण पुढे पण विषय घेतो, डॉक्सिसायक्लिनचं वाटप करतो, गृहभेटी आपल्या वाढवतो, तापाचं सर्वेक्षण करतो, विविध शिबिरं आयोजित करतो. एखादा ताप रुग्ण आपल्याला आढळला तर त्या गावचा पूर्ण सर्वे करतो. म्हणजे सर्कल, त्या 5 किलोमीटर सर्कलमध्ये जेवढी लोकसंख्या असेल त्या सगळ्यांचा आपण फिवरचा सर्वे करतो. ज्याला आवश्यक आहे त्यांना आपण
टेस्टिंग करतो, फिवरचं म्हणजे ब्लड सॅम्पल घेतो. अशा सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला असं वाटतंय की हे फिवरचं रूपांतर डेंग्यूमध्ये होऊ शकतंय, लेप्टोमध्ये होऊ शकतंय किंवा हा पेशंट सिरियस होऊ शकतोय. मग आपल्याला काय काय स्टेप्स घ्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी थोड्याशा आपण आधीच हे सगळं नियोजन करून तो पेशंट कुठे पुढे त्याला सफर होता कामा नये या सगळ्या गोष्टींची काळजी आपण या आपत्कालीन कालावधीमध्ये घेतो.